आपल्याला विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर जायचं आहे. त्याचप्रमाणे शिपवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष किंवा त्यांचे प्रतिनिधी कोणी रसिकांमध्ये उपस्थित असतील तर आपल्याला विनंती आहे की आपण या व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. शिपवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष किंवा कोणी प्रतिनिधी तीन छकड्यांमध्ये खेळ सजवतोय तो डाव्या कोपऱ्यात डाव्या पक्षा मध्यरक्षक मध्यरक्षकांना त्याचप्रमाणे दुर्गादेवी क्रीडा मंडळ मुरुड यांना ज्यांच्याकडून किट प्राप्त झाला आहे एक नवीन असं किट पुढील सामन्यामध्ये तो आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि दुर्गादेवी कबड्डी संघाचे सर्व खेळाडू ज्या नवीन किट मध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो तो ज्यांच्याकडून प्राप्त झाला ते अभयजी जोशी हाकी दुर्गादेवी क्रीडा मंडळाला पुरस्कृत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुर्गादेवी कबड्डी संघाचे प्रतिनिधी हाकी स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अभयजी जोशी यांचं कौतुक करायचं आहे. एक चांगल्या प्रकारचं पीक त्याने दुर्गादेवी क्रीडा मंडळाला प्राप्त करून दिलेलं आहे. आणि पुढील स्पर्धेमध्ये हाकीमध्ये दुर्गादेवी क्रीडा मंडळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे क्रीडा मंडळाला जो किट प्राप्त झाला आहे आणि त्यासाठी क्रीडा मंडळाच्या वतीने अभयजी जोशी यांचा यथोचित असा सन्मान होत आहे. मी रोहनजी पुसाळकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभाशी आपण अभयजी जोशी यांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे. क्रीडा मंडळाला ज्यांचं मोलाचं असं सहकार्य प्राप्त होत असतं ते अभयजी जोशी यांचा यथोचित असा सन्मान होत आहे. आणि नुकतंच त्यांनी क्रीडा मंडळाला किट प्राप्त करून दिलेलं आहे. पुढील स्पर्धेमध्ये एक नवीन किट मध्ये आपल्याला दुर्गादेवी क्रीडा मंडळ खेळताना पाहायला मिळणार आहे. अभयजी जोशी यांचा यथोचित असा सन्मान. त्यानंतर होणारा सामना आहे शिवशाही कबड्डी संघ वर्णन वर्सेस श्री हनुमान कबड्डी संघ बुरुंडी. खेळण्याच्या दृष्टीने आपल्याला पहिला पुकार पर्रे म्हणून पर्रे सन्मान केलाय ते उमेदजी फडके तो मिनिटातच आपलं मनोगत व्यक्त करतायत. मी त्यांना विनंती करतोय की आपलं मनोगत आपण व्यक्त करावं. नमस्कार आदरणीय व्यासपीठ दुर्गादेवी क्रीडा मंडळ मुरुड
आणि उपस्थित क्रीडा रसिको मी उमेश फडके मुरुड ग्रामस्थ सर्वांना परिचित असतीलच. आज या मंडळाने कोरोना योद्धा म्हणून जो माझा सत्कार केला खूप मोठा आनंद झाला आणि मला मिळालेला असा त्यांचा सत्कार मी आज आमच्या मुरुड गावाला समर्पित करत आहे आणि दुर्गादेवी मंडळाला मी हार्दिक शुभेच्छा देऊन असंच त्यांच्याकडनं चांगलं कार्य घडो अशी एवढी निश्वरची प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद फडके साहेब. अतिशय चांगल्या प्रकारचं मनोगत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. एक कोरोना योद्धा म्हणून जी शाबासकीची छाप त्यांच्या पाठीवर मिळालेली आहे मंडळाच्या वतीने, एक चांगल्या प्रकारचं कार्य मंडळाकडून प्राप्त झालेलं आहे आणि मंडळाला खूप खूप त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद. चालू सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहता जे अनुभव असेल सुरेश सुंदर असा खेळ करणार, आक्रमक असा खेळ करणार रोहित आपल्या संघाच्या विजयात बहुमूल्य असं योगदान देणार रोहित आपली खेळी सुधारतोय. संघाचा
अगदी लहानपण किती महान असा ओंकार पाहिजे कशा प्रकारची खेळी सजवणार आहे आपल्या संघ आपल्या संघाच्या विजयात बहुमूल्याचं योगदान देणारा ओंकार सुरेख सुंदर असा खेळ करणारा चतुर्चपळ असा चढाई करतो सीसी मध्ये सांगितले संघाचा ओंकार आपले खेळ सजवतोय संत सावध संयमाची खेळ संपूर्ण ओंकार माघारी वळला दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू झाल्याची पंचांनी कौन केले चढाई घेऊन गेला दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई घेऊन सीसी मध्ये विसांतुरी संघाकडून 11 नंबरची जर्सी प्रदान केलेला आहे ओंकार पाहिजे कशा प्रकारची खेळी करणार पहिल्या सत्राला एक गुणांनी पिचेरीवर सीसी मध्ये विसांतुरीचा हा संघ एक चांगल्या प्रकारचा असा संघ आहे एक चांगल्या प्रकारची लढत आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल यात मला तर शंका वाटत नाही दापोली तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून क्रीडा रसिक या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी मुरुड नगरीमध्ये दाखल झालेले आपण पाहतोय उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचे श्री दुर्गादेव क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे ओंकार आपली चढाई संपूर्ण माघारी वळतो प्रत्युत्तराला चढाईसाठी 11 नंबरची जयसी प्रदान केला रोहित लाड दापोली तालुक्यामध्ये आपल्या खेळाची छाप पडणार असा रोहित आपली खेळ सजवण्यासाठी तयार झाला आहे सीसी मध्ये विसांतुरी संघाचा क्षेत्र असणार सुरेख अशी खेळी करतो खोलवर अशी खेळी करतो गोणसून फडकवण्याचा आटोपाटाचा प्रयत्न करतो आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय आता मात्र पंचांचा कोणताही निर्णय त्यांना आपल्याला पाहायला मिळत नाही तर कोणताही गुण संघाच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत नाही रोहित माघारी फिरल्या प्रत्युत्तरला चढाईसाठी सीसी मध्ये विसांतुरी संघाचा चढाई करतो दुर्गादेव क्रीडा मंडळ मुरुड यांच्या वतीनं आयोजित भव्य दिवशी रात्रीच्या प्रकाश झोटात रंगणारी कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय एक चांगल्या प्रकारचं नियोजन आयोजन संयोजन यांनी नटलेली अशी स्पर्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळते मंडळाच्या तमाम कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन सांगण्यात आलेली भव्य दिवशी अशी स्पर्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळते ती मुरुड नगरीमध्ये एक दापोली तालुक्यातील उद्योन्मुख असे खेळाडू नावरूपाला यावे हा महत्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भरवण्यात आलेली भव्य दिवशी अशी स्पर्धा आपण पाहतोय एका जागेवर बसून तालुक्यातील क्रीडा रसिकांना एक चांगल्या प्रकारचा आनंद घेता यावा यासाठी भरवण्यात आलेली स्पर्धा मुरुड नगरीमध्ये आपण संपन्न करतोय उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं एक चांगल्या प्रकारचं सहकार्य मंडळासाठी अपेक्षित आहे दोन दिवस रंगणारी सजणारी अशी स्पर्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे तर आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही स्पर्धा आपण आनंदपणे खेळ मिळत संपन्न करणार आहे तर स्पर्धेचा पहिला दिवस आहे पहिल्या दिवसातील रंगणारा चौथा सामना आपण पाहतोय चढाईसाठी 11 नंबरची जयसी दुर्गाने केल्या रोहित आपली चढाईचा जातोय सुरेख सुंदर अशी सावध खेळी करतोय कोणत्याही प्रकारची घाई घटन न करता शांतपणे आपली चढाई सजवण्यात असणार रोहित आपल्या संघाच्या घरात माघार वळतोय प्रत्युत्तराला चढाईसाठी 11 नंबरची जर्सी प्रदान केलेला ओंकार सुरेख सुंदर असा खेळ करणारा आपल्या संघाच्या विजयात बहुमूल्याचं योगदान देणारा निदान रेषा पार करत प्रतिस्पर्धी संघाला आजवत न्यायला आपल्या खेळीला सुरुवात करतोय ओंकार रंगकार उत्कंठावर्धक असा सामना आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे दोन्ही तुल्यबळ अशा संघाच्या एकाठी परीक्षेशी लढत आपल्याला नक्कीच अपेक्षित आहे पहिलं सत्र अतिशय सुरेख असं आपण पाहिलेलं आहे अतिपदीचं पहिलं सत्र 6-5 असा गुण फलक एक गुणांची महत्वपूर्ण अशी आघाडी पहिल्या सत्राला सर्वात मोठ्या संघाकडे आलेली आपण पाहिले आणि ते दुसऱ्या सत्रामध्ये कशा प्रकारचे डावपेच आपल्याला चालू सामन्यामध्ये पाहायला मिळणार आहे दरम्यान सुरेख सुंदर अशी पकड मध्यंतरामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळते चढाई करत होतो 11 नंबरची जर्सी प्रदान केला रोहित चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण त्याच्यासमोर आहे पाहिजे कशा प्रकारची खेळी करणार तो रोहित दोन दोनच्या दोन सागळ्या अशी क्षेत्ररचना आखली सीसी मध्ये सांगतो या संघानं सुरेख अशी खेळी करतोय बचावात्मक अशी खेळी करत रोहित आपल्या संघ सहकार्यात माघारी वळतोय प्रत्युत्तराला चढाईसाठी सीसी मध्ये सांगुरी संघाला जुना जनता आधारस्तंभ म्हणून ज्याच्याकडे संघ पाहत असत संजय गोडेकर 5 नंबरची जास्त प्रदान केलेला संघ आपली खेळ सजवण्यासाठी तयार झालाय श्री प्रणाथ मुरुड संघाच्या फलाद्याचा क्षेत्र शिणार मुरुड ग्रामपंचायत सदस्य मासू मैनरकर यांना विनंती आहे की व्यासपीठावर येऊन बसून मासू मैनरकर प्रेक्षकांमध्ये मासू मैनरकर हजर आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येऊन बसून घ्यायचं आहे Thank you.
दरम्यान चढाई करतो तो रोहित लाल अकरा नंबरची जर्सी परिधान केला असे भरूनात लोट संघाचा रोहित तीन खेळांच्या क्षेत्ररक्षणा पाहिजे कशा प्रकारची खेळी करणार आहे सुरेख सुंदर असा खेळ करणार रोहित आपली खेळी सजवतोय आता मात्र सुरेख अशी खेळी आहे हुशारीने चतुराईने केलेली रोहितची खेळी आपल्याला पाहायला मिळते दोन गुण प्राप्त करून रोहित मात्र सांगतोय एक उद्या एक खेळाडू सीसी मध्ये सालदरे संघाचा नेतृत्व पाहतोय एक बाद दोन ते तीन गुणांची भरोशी कामगिरी पण आपल्याला नक्कीच पाहायला मिळते श्री भरवाद गोड संघाच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा नव्या जमाना नव्या उत्साहाने नव्या उमेदीने वेळात पाहिजे दोन्ही संघाला कसं किती फायदा होणार सामना संपायला शेवटचे पाच मिनिटे गुणफलक आहे श्री भरणार कपडे संघ मोरू 15 गुण सीसी मध्ये कपडे संघ सांगतोय आपली माती आपला खेळ कबड्डी आपण पाहतोय विरोध नगरीमध्ये कोण बाजू मारणार आणि पुढील फेरीमध्ये दाखल होणार तमाम किनारसिकांना लागलेली होती पण काही क्षणाभर संपणार पहिल्या सत्राला एक गुणांची आघाडी श्री भैरवात गोड संघाकडे आलेली आपण पाहतो तर शेवटच्या पाच मिनिटाला तीस आघाडी 10 गुणांनी श्री भैरवात गोड या संघाकडे आलेली आपण पाहतो थोडासा दुसऱ्या सत्रामध्ये खेळ उंचावण्यात यश येतून आपल्याला पाहायला मिळत आहे श्री भैरवात गोड या संघाला पाहायचं शेवटच्या पाच मिनिटांचं करार कशा प्रकारच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सामना संपायला शेवटचे चार मिनिटं सामन्याच्या सरपंच दीपक बोरकर संघाने चार मिनिटांचा वेळ बाकी होतो दोन्ही संघांसाठी दरम्यान चढाई करतो तो रोहित थोडासा शांत झालेला आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो आपल्या संघाकडे असणारी 10 गुणांची महत्वपूर्ण आघाडी कायम राखण्याचा रोहितचा आटोकान असा प्रयत्न आणि एक एक प्रकार करण्याचा प्रयत्न संघ फसला जातोय गुण जमा होतोय संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर पडून आपल्याला नक्कीच पाहायला मिळते सुरेख सुंदर असा खेळ रोहितचा नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो तो चालू सामन्यामध्ये त्याच्या दिशेने वाटचाल करतो आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो शेवटच्या पाच मिनिटाला एक 10 गुणांची एक चांगल्या प्रकारची आघाडी श्री भरला कोडी या संघाकडे आलेली आपण पाहतोय त्यानंतर एक तो बाल नंबर जे जायची प्रदान केला श्री सीमाजी सांदुरे संघाचा जरा भेटतो चालू सामना संपतो तोडाला पुढील सामना शिवसाई कबड्डी संघ वडर विरुद्ध असेल हनुमान कबड्डी संघाला दुसरा मुकाबला देण्यात आलेला आहे संघ नाईक आणि संघ व्यवस्थापक आपल्या खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार ठेवायचा आहे तिसरा पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे दरम्यान चढाईसाठी रोहित चालू सामन्यामध्ये सुरेख सुंदर असा खेळ करतो आपल्या संघाकडून आपली खेळी सजवतोय सुरेख अशी खेळी करतोय मध्येच आक्रमक मध्य रक्षकाला कोपरा रक्षकाला टिपण्याचा हलका असा प्रयत्न सामना संपायला शेवटचे तीन मिनिटाचाच वेळ बाकी तो दोन्ही संघांसाठी अतिशय सुरेखाचा सामना आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो तो श्री भैरवनाथ बोर्ड विरुद्ध श्री सीमाजी सालदरे असा रंगणारा सामना पहिल्या सत्र अतिशय सुरेख असा आपण पाहिलंय पहिल्या सत्राला एक गुणांची महत्वपूर्ण आघाडी भैरवनाथ बोर्ड या संघाकडे आलेली आपण पाहतोय शेवटच्या 10 मिनिटाला शेवटच्या 5 मिनिटाला एक 10 गुणांची भक्कम अशी आघाडी मुरुड संघाकडे येताना आपल्याला पाहायला मिळतो दुसऱ्या सत्रामध्ये लोन देण्यात नक्कीच यश आलंय मुरुड संघाला श्री सीमाजी सालदरे संघावर त्यामुळे एक चांगल्या प्रकारची आघाडी शेवटच्या 5 मिनिटाला श्री भैरवनाथ बोर्ड या संघाकडे आलेली आपण पाहतोय त्यामुळे एक खेळाडू बाद करून तुझ्या पडतो माघार वाटतो एक गुण जमवतोय श्री सीमादेवी सांगुरे संघाच्या खात्यामध्ये एका गुणांची भर पडताना आपल्याला पाहायला मिळते चला एक करतोय तो 7 नंबरची जर्सी प्रदान केला तर पडतो भरवनाथ गुड संघाचा आपली खेळ सजवतोय सुरेख सुंदर शांत संयमाची खेळी करतोय कोणत्याही प्रकारची घाई गरज नाही सामना संपायला शेवटचे 2 मिनिटं 2 मिनिटाचा वेळ बाकी आहे दोन्ही संघासाठी मी आता मात्र सुरेख अशी पकड सुंदर अशी पकड रायडर पाचची पण कोलकाता गुड जमा भरनाथ मुरुड संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर पडली त्यांना तिसऱ्याकडे इशारा मुरुड संघासाठी 6 नंबरची जर्सी प्रदान केली या चढाईपटू पाहिजे कशा प्रकारचा गुण प्राप्त करणे आपल्या संघाच्या खात्यामध्ये करो या मुलाची स्थिती आहे ती चढाईपटूसाठी या चढाईमध्ये गुण प्राप्त करण्याची गरज आहे चढाईपटूला प्रो कबड्डीच्या नियमानुसार तिसऱ्या चढाईमध्ये गुण जमवण्याची गरज असते ती चढाईपट्याला पाहिजे 5 खेळांचं क्षेत्र खेळ त्याचे असं बोलायचे आपण मात्र सुरेख अशी पकड होते सुंदर अशी पकड रायदरबादची पंच गुण करतात गुण जमा होतो श्री सीमाधी सांगुरे संघाच्या खात्यामध्ये दरम्यान चढाईसाठी 12 नंबरची जर्सी प्रदान केलेला श्री सीमाधी सांगुरे संघाचा चढाईपटू श्री भरनाथ गुड संघाच्या क्षेत्र रक्षणार संत सावध अशी खेळी संपवत चढाईपटू माघारी होतो प्रत्युत्तराला चढाईसाठी 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू श्री भरनाथ गुड संघाचा आपली खेळ सजवतो 6 खेळाडूंच्या क्षेत्र रक्षणार सामना संपायला शेवटचा मिळेल क्षणाक्षणाला पार्टी जडवतो आपल्याला नक्कीच पाहायला मिळते श्री भैरवनाथ गोड संघाचा पुढे